आज कोणती मच्छी बनवली ही? हे आता सर्व मिक्स करून ठेवलंय बघा मसाले. म्हणजे आपली आहे ना मच्छी सगळं साहित्य टाकून मिक्स करून झाली. आता भाजले ना आपण उलटे करून याचे साईडला करून ठेवायचे. आता हे आपलं चटणीचं साहित्य दाखवते तुम्हाला. आता इथे तुम्ही बघू शकता आपल्याकडे मच्छी फ्राय, इकडे आपली ही दोडक्याची चटणी. दोडक्याची चटणी बघा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते. आज काय बनवायचं आहे? मच्छीमध्ये आपण काय काय खातो? मच्छीमध्ये सगळं फ्राय करतो ना, जसं बांगडा फ्राय, मांदेली फ्राय, कुप्पा कोलंबी फ्राय. फ्राय, कुप्पा फ्राय, पापलेट फ्राय, रावस फ्राय. मच्छीचे फ्राय करून नाव ऐकूनच कधी कधी तोंडाला पाणी सुटतो. फ्राय म्हटलं की हा. मच्छी आणली की बोलायचं मम्मी पहिला फ्राय कर. हो, तर आपल्याला कालवण बाजूलाच राहतो कारण भात खात नाही, तर पहिला फ्राय कर. मग आता मी असं वेगळं फ्राय बनवणार आहे. आपल्याला व्हेज आयटम मध्ये मच्छीसारखी टेस्ट आणण्यासाठी ही रेसिपी आम्ही बनवतो. आणि त्या मच्छी फ्राय करते त्याचं नाव काय आहे? त्याचं नाव काय, तुम्ही साहित्य बघा आणि इन्ग्रेडियंट बघा आणि मग तुम्ही डिसाईड करा की मग तुम्हाला लास्टला टेस्ट करून दाखवतो की ही रेसिपी मच्छीसारखी लागते की नाही. आता मी याच्यामध्ये आहे ना ही दोडकी आणली आहे. याला दोडकी पण बोलतात, शिरोले बोलतात, कारण ह्याला असे शिरा असतात म्हणून शिरोले बोलतात. आणि याला घोसाला पण बोलतात. गावाला आहे ना याला घोसाळे बोलायचे, घोसाळे. आता मी आहे ना हे मी अर्धा किलो आणले. ह्याची मी तुम्हाला मच्छी फ्राय करून दाखवणार आहे. म्हणजे मच्छी न टाकता याची मी मच्छीसारखी फ्राय करून दाखवणार आहे. आता त्याच्यासाठी आहे ना पहिलं मी हे थोडंसं ठेवलंय. तुम्हाला हे साल काढून बारीक करून दाखवते. आणि याच्या सालीची पण आपण चटणी बनवणार आहे ना. हा, आज मी त्या सालीची पण चटणी बनवणार आहे. म्हणजे एका रेसिपीचा म्हणजे त्याचा पूर्ण कव्हर पण आपल्याला यूज होतो. आता मी पहिला आहे ना हे साल काढायचं आहे. ह्यानी काढायचं, नाही तर सुरीनी पण काढू शकता. पहिले याचे असे शिरा काढून घ्यायचे. याला शिरा आहे म्हणून शिरोले बोलतात. आणि हे खूप आयुर्वेदिक आणि पौष्टिक पण आहे दोडका. नेहमी भाजी खाल्लात ना तरी चालेल. याचे वर्षे बघा असे साली काढून घेतले. आता याचा देठ कापून टाकायचा. आणि याचे मी 2 भाग केले आहेत असे. आणि ह्याला मधी असं चिरलं आहे हे बघा असे. आता हे चिरून आहे ना ह्याचे पाण्यात टाकले पहिले. आणि त्याला मध्ये आहे ना असे 2 चिरा दिले आहेत. जसं आपण मच्छीला कसे देतो तसे, बांगडा आणला तर बांगड्याला पण आपण चिर देतो ना, तसे चिरा दिले. आता हे मी पहिलं आहे ना हे दोडके मी आता तुम्हाला साल काढून वरची हे बारीक कापून दाखवले. असे स्लाइस करून घेतले मच्छीसारखे. आता ह्याला लागणार आहे ना तुम्हाला साहित्य दाखवते. आणि हे पण आहे ना मच्छीसारखं साहित्य घेतलेलं आहे. याचं 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घेतली आहे. 1 चमचा धना पावडर आहे. 1.5 चमचा लाल मिरची मसाला आहे. अर्धा चमचा हळद आहे. आणि अर्धा चमचा गरम मसाला आहे. थोडासा आहे ना पाव चमचा कमी हिंग घेतलाय. हे आहे ना मी चटणीसाठी साहित्य घेतलंय. 3 मिरची घेतली आहे. थोडंसं सुकं खोबरं आहे. हे थोडंसं लिंबू आहे बघा. हे लिंबू असं सालीसकट घ्यायचं आहे. आणि हे 5-6 पाकळे लसूणचे आहे. आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. हे आपल्याला दही घ्यायचं आहे. आणि हा रवा आणि हे तेल, हे आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला आहे ना पहिलं पाण्यातून काढते आणि तुम्हाला एक एक करून दाखवते. हे पाण्यात टाकलं ना की त्याला पाणी खेचून घेतं, म्हणून असं दाबून आहे ना त्याचं पाणी काढून घ्यायचं. हे बघा. आता मी हे बघा हे सर्व पाण्यातून काढून घेतले दोडका. आणि जाम असे पिळून घेतले. म्हणजे त्याच्यामध्ये पाणी नाही ठेवायचं, असं पिळून घ्यायचं. आता मी साल आहे ना हे चटणीसाठी याची साल घेते. स्वच्छ धुवून घ्यायची. मी पहिली पण ही साल आहे ना घेतली तेव्हा मी 2 वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेली. आणि तुम्हाला दाखवण्यासाठी मी परत थोडीशी साईडला ठेवली होती ताटामध्ये. आता ही साल आहे ना पहिली थोडी गरम करून घ्यायची. आता ही तव्यामध्ये बघा ही दोडक्याची साल टाकली आहे. ही आहे ना आता याच्यामध्ये लसूण आणि मिरची टाकते. मिरची टाकली, लसूण. आता थोडं तेल टाकून थोडी भाजून घ्यायची. कारण त्याच्यामध्ये पाणी असतो ना, ते पाणी सुकून गेलं ना की आपली चटणी चांगली लागते आणि स्वादिष्ट पण लागते. आता ही आपली चटणीसाठी आहे ना हे सालीची बघा चांगली फ्राय होऊ द्या. मी बारीक गॅस करून ठेवते. आणि आपल्याला इथे मच्छीसारखं फ्राय करायची आहे दोडक्याची, ते आपल्याला ती तयारी करते. आता आपली चटणीची बघा ही साल भाजायला ठेवली आहे तव्यामध्ये.
हे आता मी बारीक गॅस करून ठेवले आहे, तोपर्यंत ती मऊ होती. आता मी याच्यामध्ये आहे ना दही टाकते. असे 4-5 चमचे दही टाकायचा. त्याच्यामध्ये ही आलं लसूणची पेस्ट, चवीपुरतं मीठ, हे सगळं मिक्स करून पहिलं घ्यायचं. म्हणजे आपण मच्छीला कसं पहिलं कोकम मीठ लावतो ना, तशा पद्धतीने आपल्याला ह्याला दही लावायचं आहे. आता याला दही आणि मीठ लावून घेतलंय, सगळं व्यवस्थित बघा करून घेतलंय. आता याला आपल्याला आहे ना खाली हे मसाले टाकायचे. हे सर्व मसाले आता त्याच्यामध्ये टाकते. अजून टाइम लागेल का? झाला आता ते आता तो खाली घेते तवा आणि तो तवा ठेवते. हे आता सर्व मिक्स करून ठेवलंय बघा मसाले. म्हणजे आपली आहे ना मच्छी सगळं साहित्य टाकून मिक्स करून झाली. व्हेज मच्छी ही बघा साल चांगली फ्राय करून घेतली आहे. ही चटणीसाठी आहे. आता हा मी तवा खाली काढून घेते आणि याच्यावरती आपल्याला फ्राय करायला दुसरा तवा ठेवते. आता ही आपली साल झाली आहे भाजून फ्राय करून झाली. आता ही थंड झाली ना की आपल्याला हे बाकीचं साहित्य टाकून आणि मीठ टाकून चटणी वाटून घ्यायची. आता हे आपलं चटणीचं साहित्य दाखवते तुम्हाला. हे आपलं लसूण, मिरची आणि दोडक्याची साल आपण थोड्या तेलामध्ये फ्राय करून घेतली थोडीशी. आता आपल्याला या चटणीला आहे ना तडका द्यायची पण गरज नाही, डायरेक्ट आपण खायची. लिंबूची साल आहे ना, लिंबूची साल पण मिरमिरीत लागते, त्याच्यासाठी आपण लिंबूच्या सालीसकट लिंबू टाकायचा. आता याच्यामध्ये मीठ टाकायचं, चवीपुरतं टाकायचं मीठ आणि आपली वाटून घ्यायची. वाटली नाही तर पाणी टाकायचं आणि वाटली तर आपण सुकी, जोपर्यंत आपले सुकी फिरवत फिरवत आपल्याला सुकी चटणी वाटायची. हे आपण असं वरती घेता नाही ना, असं थोडंसं त्याला तिखट असं लावून घ्यायचा. रस त्याचा खाली गळतो आणि पाणी सुटलेलं असतं त्याला. वाटते मच्छी कसली तुकड्याची आहे, सुरमईचे. हा, ही तर मच्छीच वाटते बघ ही वाली. हे ना, आणि हे पण सर्व मच्छीचे तुकडे कसे आपण फ्राय करतो तसेच वाटतात. आता भाजले ना आपण उलटे करून ती अशी साईडला करून ठेवायची. कसली मच्छी आहे बघ. अशी कोणाला पुढ्यात दिली ना असे तुकडे तर कोण खरोखर बोलेल माझा आज उपवास आहे, आज मला मच्छी नको. हो, आपली रेडी झाली का? काढते का आता? आता काढते. आता आपण टेस्ट करून बघूया आपली मच्छी फ्राय कशी झाली आहे. आता इथे तुम्ही बघू शकता आपल्याकडे मच्छी फ्राय एकदम मच्छीसारखीच वाटते. असं ताट समोर कोणाला दिलं ना, हे घ्या तुम्हाला, तर कसं मच्छीच वाटेल ना दिलेलं. असे 2 पीस जर आपण ठेवले ना ताटामध्ये तर व्हेज असलेला माणूस काय बोलेल, नाही नाही मी व्हेज आहे. आणि इकडे आपली ही दोडक्याची चटणी. दोडक्याची चटणी बघा. आता मी तुम्हाला दोन्ही टेस्ट करून दाखवतो की आपली रेसिपी कशी झाली आहे. आता रेसिपी मी टेस्ट केली आहे आणि रेसिपीची टेस्ट तुम्हाला सांगायची झाली की आपली मच्छी कशी लागते तशी ती एकदम चव त्याची तशीच्या तशीच लागते. जर कोणत्या व्हेजिटेरियन माणसाला आपल्याला मच्छीची चव द्यायची असेल तर त्याला ही रेसिपी किंवा तिला ही रेसिपी खायला द्या. आपल्या राईस प्लेटमध्ये समजा आपल्याला 2 घास जास्त खायचे असतील ना तर हे आयटम इन्क्लूडच करा त्या राईस प्लेटमध्ये. अजून म्हणायचं झालं या रेसिपीचं तर वरची लेअर एकदम त्या कोटिंग मुळे एकदम क्रंची लागत होती आणि आतमध्ये ते दोडका होता ना ते एकदम नरम नरम लागत होतं, मच्छीसारखं बोंबील सारखं लागत होतं. दिसायला जाते तुम्ही बघितलं ते एकदम फिश फ्राय सारखी. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. आता कसं आपण नॉनव्हेजच्या दिवशी तर आपण नॉनव्हेज बनवून खाऊ शकतो, पण ज्या दिवशी उपवास असेल आणि त्या दिवशी काहीतरी आपल्याला ह्या टाईपचं काहीतरी खायचं असेल तर तुम्ही ही फिश रेसिपी म्हणजे अशी रेसिपी तुम्ही त्याच्यात इन्क्लूड करू शकता आणि तुम्ही ठेवू शकता तुमच्या आपल्या जेवणात. तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवा. कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा, म्हणजे तुमची कमेंट वाचून मी माझ्या मम्मीला सांगेल, शुभांगी कीरला सांगेल की त्यांची रेसिपी तुम्ही बनवली आणि ती रेसिपी कशी झाली, तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन माणसं असतील तर सबस्क्राईब करा.
अजून एक लास्टला जाता जाता सांगतो, आम्ही नेहमी एक व्हिडिओ टाकतोय संध्याकाळी 4 वाजता. तर तो व्हिडिओ रोज बघायचा असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी पण वाजवा. रेसिपी कशी वाटली ते नक्कीच सांगा मला.